आपल्यासोबत आहेत ठाकरेंचे खासदार अरविंद सावंत. अरविंदजी, एबीपी माझाच्या झिरो आवरमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला वाटतं का वन नेशन वन इलेक्शनची गरज या देशाला आहे? मला वाटतं आपण गरज हा शब्द जेव्हा वापरतो तेव्हा आपल्या सर्वसामान्य माणसांना लक्षात येईल, महाराष्ट्रातील जनतेच्या लक्षात येईल आज देशाची गरज काय आहे, ती गरज कोणती आहे, त्या गरजा हे सरकार पूर्ण करू शकलं आहे का? त्या गरजा तुम्ही पूर्ण करत नाही आणि नसते उद्योग करत बसता. ज्याची आता गरज नाही ती गोष्ट पहिली आणता तुम्ही. प्राथमिकता कशाला दिली पाहिजे तर आज आमचा तरुण बेरोजगार, अगदी पदवीधर बेरोजगार, डिग्र्यांची भेंडोळी घेऊन फिरतोय नोकऱ्यांसाठी, त्याला नोकऱ्या नाहीत. असलीच तर कुठेतरी कंत्राटी जेमतेम तुटपून ज्या पगाराची केव्हाही घरी जा सांगणाऱ्यांची. दुसऱ्या बाजूला महिलांवरचे अत्याचार थांबतच नाही आहेत. हे इथं सगळीकडे आलेलं अपयश, मग ते झाकायचं कसं? नवीन काहीतरी पिल्लू सोडून द्यायचं, मग काश्मीरबद्दल हिंदू मुस्लिम काहीतरी बोलत राहायचं, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करायची, राज्याराज्यांमध्ये तेढ निर्माण करायची, राज्याला वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना तुम्ही ट्रीटमेंट देता. म्हणजे दक्षिणेतली सगळी राज्य एकत्र येऊन सांगतात की केंद्र सरकार आम्हाला मदत करत नाही. हे चांगलं आहे, हे चांगलं आहे का? आणि म्हणून तुम्हाला सांगतो, या पळवाटा काढण्याचा जो वाटा आहे की आत्ता आम्ही वन एकच एक देश एक निवडणूक, मग मुंबई महापालिकेची निवडणूक का नाही घेतली, मग आमच्या महाराष्ट्र राज्याची निवडणूक का नाही घेतली आपण? तो महाराष्ट्र राज्याची निवडणूक हरियाणाच्या सोबत झाली होती ना. अहो, तुम्हाला दोन राज्यांची निवडणूक एकत्र घेता येत नाही. एक निवडणूक एक देश म्हणून, एक देश एक निवडणूक, किती खोटं बोलाल. इतके दांभिक आणि खोटारडे लोक आहेत ना, यांची जितकी निर्भसना करावी आणि निर्लज्जासारखं समर्थन करत असता तो. अरविंदजी, मग एकंदरीत आपल्याला वाटतं का की आयोगाला वन नेशन वन इलेक्शन हे खरं तर इम्प्लिमेंट करता येईल, अशा पद्धतीनं निवडणुका घेता येतील? अहो, ज्यांना ज्या इलेक्शन कमिशनरला महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुका पाच टप्प्यात घ्याव्या लागल्या, हा हा, लोकसभेच्या निवडणुका पाच टप्प्यात, मग लोकसभा विधानसभा महापालिका या सगळ्या एकत्र घ्या, मग काय होईल, किती टप्प्यात घेणार? आणि एक त्याच्या पलीकडचा प्रश्न निर्माण होतो, खरंच इलेक्शन कमिशन निष्पक्ष आहे का? तुमच्या धाडस असेल तर सांगा तुम्ही की इलेक्शन कमिशन निष्पक्ष आहे म्हणून. सगळेच गुलाम आहेत ना तुमचे. अरविंदजी, आपण आत्ता थोड्या वेळासाठी राजकारण दूर ठेवूया. इतकी वर्ष आपण राजकारणात आहात, तो अनुभव लक्षात घेता वन नेशन वन इलेक्शन हे जर पारित झालं संसदेत तर त्याच्या अंमलबजावणीत काय अडचणी येऊ शकतात, आपल्याला समोर काय दिसतंय? बिल आलं तर सांगतो. आता तुम्हाला एकच मुद्दा देतो, एखादं सरकार ज्याला आपण हंग पार्लमेंट म्हणतो असं आलं आणि ते कोसळलं तर मग तुम्ही काय करणार? तेव्हा पुन्हा निवडणुका होतील, पण त्या निवडणुकांमधनं येणाऱ्या सरकारला जो काही शिल्लक कालावधी आहे तेवढ्या पुरता आणणार तुम्ही? म्हणजे खर्चाचा वाटवा झाला की नाही? पण पुन्हा पाच वर्ष त्याला देणार नाही तुम्ही. आणि आत्ता तो काळ वेगळा होता, एक खांबी एका पक्षाची सरकार सर्वसामान्य सर्वसाधारणपणे उभ्या देशात येत होती, राज्यात पण येत होती. आता तसं नाही राहिलं. आता सगळीकडे अलायन्स कोएलिशनची सरकार, आणि ही कोएलिशनची सरकार जेव्हा येतात तेव्हा धोका अधिक निर्माण होत असतो. आणि तो धोका हाच आहे की मग अशा वेळेला सरकार जो कोसळलं तर तुम्ही वन नेशन वन इलेक्शन कशा करणार? हे मुद्दे आहेत, मात्र संसदेत जेव्हा हे बिल येईल त्यावेळेला तुमच्या पक्षाची भूमिका काय असेल? तुम्ही समर्थन देणार ह्याला की काँग्रेस बरोबर याचा विरोध करणार? आम्ही कधी विरोधाला विरोध केलेला नाही. तुम्ही कुठलीही गोष्ट जेव्हा एम्स अँड ऑब्जेक्ट उद्दिष्ट आलं पाहिजे तुमचं काय आहे ते उद्दिष्ट जेव्हा निरर्थक आहे आणि गरज नसताना आणलं जातं आहे. आमचं म्हणणं आहे गरजा, जसं आम्ही बुलेट ट्रेनच्या बाबतीत म्हणतो, सर्वसामान्य माणसाला साध्या ट्रेनचा प्रवेश परवडत नाही, मिळत नाही आहे, तुम्हाला बुलेट ट्रेन सुचते, तसं हे प्रकरण आहे लक्षात ठेवा. जे महत्त्वाचं आहे, जे गरज आहे, त्या गरजांना पहिली प्राथमिकता दिली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. अरविंदजी, आपले खूप खूप धन्यवाद, आपण झिरो आवरमध्ये आलात आणि आमच्या प्रश्नांची उत्तरं दिलीत. आजच्या भागासाठी नेहमीप्रमाणे आपण सकाळीच दोन अत्यंत महत्त्वाच्या विषयावर प्रश्न विचारले होते,
त्यावर जवळपास 2 लाखांपेक्षा जास्त नेटिझन्सनी मतही नोंदवली आहेत. मात्र दुपारी आलेल्या अत्यंत महत्त्वाच्या आणि ऐतिहासिक निर्णयाच्या बातमीमुळे आपण ते दोन्ही प्रश्न, त्यावरच्या प्रतिक्रिया आणि पोल दाखवू शकलो नाही. पण आम्ही वन नेशन वन इलेक्शन संदर्भातही सोशल मीडियात प्रश्न विचारला. त्यावर अवघ्या 3 ते 4 तासांमध्ये आलेल्या प्रतिक्रिया आपण पाहिल्यात आणि आता त्यावरचा कौल पाहूयात. आणि त्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरला, तो प्रश्न बघूया. भारतात वन नेशन वन इलेक्शन कायदा लागू झाल्यास याचा देशाला फायदा होईल असं वाटतं का? एकूण 10,000 मतं युट्यूबवर. 67% म्हटलंय होय, 33% म्हटलंय नाही. इंस्टाग्रामवर एकूण 4,000 मतं, 71% म्हटलंय होय, 29% म्हटलंय नाही. फेसबुकवर 51% म्हटलंय होय, 49% म्हटलंय नाही. बघूया एक्स्ट्रा पोल. 49% म्हटलंय होय, 51% म्हटलंय नाही. अपवाद वगळता 1967 सालापर्यंत भारतात वन नेशन वन इलेक्शन व्हायचं, म्हणजे सर्व राज्यांच्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका एकत्रच व्हायच्या. मात्र 1968-1970 साली काही राज्यात विधानसभा भंग झाली, तर 1970 साली लोकसभा बरखास्त करण्याची वेळ आली. त्यानंतर एक देश एक निवडणूक तत्व मागे पडले. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा ते सुरू करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. सतत कोणत्या ना कोणत्या राज्यात कोणती ना कोणती निवडणूक सुरूच असते. त्यासाठीचा प्रचार, भाषण, आश्वासन, आरोप प्रत्यारोप, सगळा गोंधळ, गलिच्छ राजकारण सुरूच राहतं. निवडणुकीच्या धुरळ्यात जनतेचे खरे मुद्दे, विकासाचे मुद्दे, जनहिताची चर्चा सगळं बाजूलाच राहतं. या सगळ्या ड्राम्याला, तू तू मै मैला, स्वार्थी राजकारणाला सामान्य जनताही कंटाळली आहे. त्यामुळे लोकशाहीचा उत्सव 5 वर्षात एकदाच होऊन गेला तर सामान्य भारतीयांना त्याला पाठिंबाच असेल. मात्र हे जितके वाटते तितके सोपे नाही. याची अंमलबजावणी करणे अवघड आहे हे सुद्धा तितकेच खरे. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.